बीकेबी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. आदिवासी गोवारी बांधवांच्या स्मरणार्थ आदिवासी गोवारी स्मारकास महापौरांद्वारे पुष्पचक्र अर्पण करून विनम्र अभिवादन. अमरावती हिंसाचार प्रकरणी सोशल मीडियावर अफवा पसरविणाऱ्या लोकांवर अमरावती पोलिसांनी केली कारवाई. आणि बुलढाण्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाद्वारे अवैध देशी दारूचे अड्डे नष्ट करून 16 आरोपींना अटक. आजच्या ठळक घडामोडीनंतर आता सविस्तर वृत्त. नागपूर येथील आदिवासी गोवारी स्मारकास मंगळवारी महापौर दयाशंकर तिवारी यांनी भेट देत पुष्पचक्र अर्पण करून विनम्र अभिवादन केले. 23 नोव्हेंबर 1994 रोजी आपल्या न्याय मागण्यासाठी नागपुरात गोवारी समाज बांधवांनी भव्य मोर्चा काढला होता. या मोर्चादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत 114 आदिवासी गोवारी बांधव शहीद झाले होते. याच्या स्मरणार्थ मंगळवार दिनांक 23 नोव्हेंबरला 0 माईल स्थित गोवारी स्मारकाला महापौर दयाशंकर तिवारी, उपमहापौर मनीषा धावडे, आमदार परिणय फुके, सुनील हिरनवार, नगरसेविका परिणिता फुके यांनी पुष्पचक्र अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी गोवारी समाजातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. अमरावती हिंसाचार प्रकरणी अमरावतीत अफवा पसरविणाऱ्या 3 व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिनवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत पोलिसांनी 7 लोकांना अटक केली आहे. अमरावती शहरात 12 व 13 नोव्हेंबरला हिंसाचार झाल्यानंतर संपूर्ण शहरात संचारबंदी लागू करण्यात आली होती. सोबतच मोठ्या प्रमाणात अफवा पसरविल्यामुळे शहरातील इंटरनेट सेवा 7 दिवसांसाठी बंद करण्यात आली होती. आता ही सेवा सुरळीत करण्यात आली असून सोशल मीडियाद्वारे कुठल्याही प्रकारची अफवा पसरवू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाद्वारे करण्यात आलं होतं. मात्र तरीसुद्धा व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून अफवा पसरविणाऱ्या 3 ग्रुप ॲडमिन व सोशल मीडियावर चुकीची माहिती देणाऱ्या 4 लोकांना अमरावती पोलिसांनी अटक केली आहे. सर्वात प्रथम आम्ही सर्वांना हे सूचना दिलेल्या आहोत की कुठलाही प्रकारच्या अफवा हे खात्री न करता व्हायरल किंवा फॉरवर्ड करायचे नाही. आणि सर्व जे व्हॉट्सअप ग्रुप्स आहे त्याच्यामध्ये ॲडमिन मोड आणि ओनली मेसेजेस हे मोड आपण सेव्ह करण्याकरता सेटिंग्समध्ये लावण्याकरता सांगण्यात सर्व ग्रुप ॲडमिन्सला सूचना दिलेल्या आहेत. तसंच एक सेक्शन 144 ऑर्डरसुद्धा आपण सर्व सोशल मीडिया जे ॲडमिन्स हाताळत आहे त्यांना एक सूचना दिल्या काळजी बाळगण्याकरिता. आणि आतापर्यंत आम्ही असे फेक न्यूज किंवा काही धार्मिक तेढ निर्माण करणारे फेक न्यूज हे व्हॉट्सॲप किंवा ट्विटर किंवा फेसबुकवर जे आम्हाला मिळालेलं आहे त्यांच्यावर असे 7 लोकांच्यावर आम्ही कारवाई केलेल्या आहोत. याच्यामध्ये 3 व्हॉट्सॲप ग्रुप ॲडमिन त्यांच्यावर कारवाई आपण केलेल्या आहोत. बुलढाणा शहरात एका विशेष मोहिमेअंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे अवैध देशी दारूच्या अड्ड्यांना नष्ट करून 16 लोकांना अटक करण्यात आली. तसेच दारू पिणाऱ्यांना दारूचा परवाना बंधनकारक करण्यात आला असून जर परमिट नसेल तर कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे मागील 3 दिवसांपासून विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत अवैध देशी दारूसह दारूचे अड्डेही नष्ट करण्यात आले. सोबतच 16 आरोपींना अटक करण्यात आली. 19 व 20 नोव्हेंबरला बुलढाणा जिल्ह्यातील चिखली, मोताळा, खामगाव, देऊळगाव राजा या 3 तालुक्यात करण्यात आलेल्या संयुक्त कारवाईत 100 लिटर हातभट्टीची दारू जप्त करून नष्ट करण्यात आली. यासोबतच देशी विदेशी दारू नेणाऱ्या वाहनाला जप्त करून 1.5 लाखांपेक्षा जास्त माल राज्य उत्पादन शुल्क विभागाने आपल्या ताब्यात घेतला. तसेच विनापरवाना दारू पिणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची नजर असून परमिटशिवाय दारू पिणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा या विभागाच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी दिला. 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर 3 दिवसाच्या सलग सुट्ट्या व त्या अनुषंगाने अवैध मद्य वाहतुकीची शक्यता लक्षात घेता राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत संयुक्त कारवाई करण्यात आली. यात खामगाव कार्यक्षेत्र व चिखली कार्यक्षेत्रात भरारी पथक व क्षेत्रीय अधिकाऱ्यांमार्फत मोहिमा राबविण्यात आल्या. सलग 2 दिवसाच्या कारवाईत बोरखेडी शिवार, चिखली, विविध फाटे ह्या ठिकाणी मोहिमा राबवून 16 गुन्हे नोंदविण्यात आले व 16 आरोपी करण्यात आले व त्याच्यात 212 लिटर हातभट्टीचा नायनाट करण्यात आला.
व एका वाहनासह 1,52,000 एवढा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. मात्र सदर मोहीम सुरू असताना मिळालेल्या माहितीनुसार हॉटेल निसर्ग ढाबा देऊळगाव मही येथे एक इसम अवैध मद्य विक्री करतो असं समजल्याने तेथे गुन्हा नोंद करण्यासाठी भरारी पथक पोहोचले असतं. तेथील ढाबा मालकाचे भाऊ अमोल तेजराव शिंगणे यांनी सरकारी लोकांशी हुज्जत घातली व मारहाण करून दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भ व त्या दरम्यान त्यांनी काचेची बाटली फोडून आमचे वाहन चालक श्री विशाल सिंग पाटील व दुय्यम निरीक्षक भरारी पथक श्री मुंगडे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा अनुचित प्रकार घडला. कोणतंही सरकारी कामकाजास अडथळा आणणे हा गुन्हा आहे व त्या अनुषंगाने देऊळगाव राजा पोलीस स्टेशन येथे फिर्याद नोंदविण्यात आली व संबंधितांविरुद्ध कलम 353, 332, 504 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत आम्ही आवाहन करू इच्छितो की ज्याप्रमाणे वाहन चालविण्यासाठी लायसन्स असणे आवश्यक आहे त्याचप्रमाणे आपण ढाब्याच्या इथे अथवा परमिट रूमच्या इथं मद्यप्राशन करत असल्यास मद्य सेवनासाठी त्याचप्रमाणे मद्य बाळगण्यासाठी मद्याची वाहतूक करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या परवान्याची आवश्यकता आहे. अनेक लोक ढाबे अथवा परमिट रूमवर विना मद्य परवाना असताना मद्य सेवन करत असता कलम 68 अन्वये विना परवाना मद्य सेवन हा गुन्हा आहे. आम्ही लवकरच त्याही अनुषंगाने अशा अवैध ढाब्यांवर जे दारू पिणारे असतील त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल व त्यांच्याही वैद्यकीय तपासणी करून न्यायालयापुढे त्यांना सादर करण्याची कारवाई करण्यात येईल. सदर कारवाई करताना सदर इस्माने जी शिवीगाळ केली अथवा धमकी देण्याचा प्रकार केला त्या अनुषंगाने तो गुन्हा नोंदविण्यात आला. सदर इस्मास 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी मंजूर झालेली आहे. मात्र ह्या इस्मावर चिखली कार्यक्षेत्रानेही यापूर्वी या ठिकाणी गुन्हा नोंदविण्यात आलेला आहे. त्या सर्व गुन्ह्यांचा आढावा घेऊन आम्ही प्रांताधिकारी यांच्याकडे मुंबई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांचे आज नागपूर विमानतळावर 3 दिवसाच्या नागपूर अमरावती यवतमाळ दौऱ्यावर आगमन झाले. या दरम्यान जिल्हाधिकारी विमला आर व प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. मागील 26 दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन वर्ध्यात सुरू आहे. या आंदोलनाला भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके यांनी भेट देऊन कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. मागील 26 दिवसांपासून रामनगर येथील एसटी डेपोच्या समोर कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांना घेऊन संप पुकारलाय. या आंदोलनाला विविध सामाजिक व राजकीय संघटनांनी समर्थन दर्शवलंय. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय येथील कर्मचाऱ्यांनी घेतलाय. या आंदोलनाला भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके यांनी भेट देऊन आपलं समर्थन दिलं. तसेच भीम टायगर सेना एसटी कर्मचाऱ्यांसोबत सदैव उभी राहणार असल्याचं आश्वासनही दिलं. पहिल्यांदा संविधानाच्या अधीन राहून आमचे सर्व एसटी कर्मचारी बांधव आज जवळपास 1 महिन्यापासून रितसर मार्गाने आंदोलन करत असताना सुद्धा आजपर्यंत या महाराष््ट्र शासनाने महाविकास आघाडीने दखल नाही घेतल्याबद्दल भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या वतीने मी पहिल्यांदा त्यांचा जाहीर निषेध करतोय. नंबर 2, मला कळत नाही जे सरकार लोकांनी निवडून दिलेलं सरकार जेव्हा सत्तेत येतं तेव्हा त्यांचं काम असतं लोकांच्या हिताचे कायदे करणे. मुळातच या शासनामधील अनिल परब नावाचा मंत्री परिवहन खात्याचा मंत्री हा आमच्या एसटी कर्मचारी बांधवांचा दिशाभूल करण्याचं काम करतोय. तो असा म्हणतोय एसटी महामंडळ जर शासनात विलीनीकरण केलं तर जवळपास 40 इतर महामंडळ आहेत ते उद्या मागणी करतील. पण त्या नालायक अनिल परबला मला सांगायचं जवळपास 30 महामंडळातील कर्मचाऱ्याला 7वा वेतन आयोग लागू केला तेव्हा महामंडळाचा आमच्या एसटी का विचार केला नाही. बरोबर. आणि म्हणून काहीतरी भूत उभं करायचं, काहीतरी दिशाभूल करायची, काहीतरी चुकीची मागणी करायची. नंबर 2, आपल्या सर्वांना माहीत असेल ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेला भाग 4 डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसी राज्यांची मार्गदर्शक तत्वे
त्याच्यामध्ये आर्टिकल 39D मध्ये बाबासाहेब आंबेडकर लिहितात समान कामाबद्दल समान वेतन, आर्टिकल 39D। मला सांगा, माझा ST ड्रायव्हर आहे 8 घंटे काम करतो, कलेक्टरचा ड्रायव्हर आहे 8 घंटे काम करतो, तहसीलदारचा ड्रायव्हर आहे 8 घंटे काम करतो, मंत्र्याचा ड्रायव्हर आहे 8 घंटे काम करतो, म्हणजे हेही 8 घंटे काम करतात, हेही 8 घंटे करतात, तेही ड्रायव्हर, हे ड्रायव्हर, एका ड्रायव्हरला 70-80 हजार पगार आणि माझ्या ST ड्रायव्हरला 10 हजार पगार, हे आर्टिकल 39D अपमान नव्हे का? अरे म्हणून असं असंविधानिक सरकार, असं नालायक सरकार, एकीकडे बाबासाहेबांचं संविधान सांगत असताना समान काम समान वेतन। आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे की कलेक्टरचा ड्रायव्हर असेल, SPचा ड्रायव्हर असेल, मुख्यमंत्र्याचा ड्रायव्हर असेल, उलट दिवसभर एका माणसाची ने आण करतात, पण माझा ड्रायव्हर जवळपास दिवसभर 15-20 हजार माणसाची ने आण करतात। आणि म्हणून असा काम घालणारा माझा ST कर्मचारी, ड्रायव्हर असेल, वाहक असेल, इतर कर्मचारी असेल, तेही इतर कर्मचाऱ्याबरोबर, इतर जे कृषी खाते असेल, बांधकाम असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, तेही कर्मचारी 8 घंटे काम करतात, हेही कर्मचारी 8 घंटे नव्हे त्याहीपेक्षा जास्त काम करतात, यांना 10 हजार पेमेंट आणि त्यांना कोणतंही काम नसताना 70-80 हजार पगार। मला वाटतं आतापर्यंत माझ्या ST बांधवा कर्मचाऱ्यावर हा झालेला अन्याय, म्हणून मी अभिनंदन करतो आमच्या सर्व कर्मचाऱ्याचे, त्यांना जाणीव झाली, त्यांना संविधानाची जाणीव झाली, आत्तापर्यंत हे आमचं शोषण करत होतं, पिळवणूक करत होतं, आणि म्हणून आज आपल्या सर्वांसाठी एक आदर्श आंदोलन ज्याला म्हणता येईल, ज्या आंदोलनासमोर आपल्याला नतमस्तक होता येईल, असं त्यांनी संविधानाच्या आधीन राहून हे आंदोलन उभं केलं। मी पहिल्यांदा भीम टायगर सेनेचा प्रमुख या नात्याने त्यांचं अभिनंदन करतो, आणि माझ्या बांधवाला मला सांगायचं नाही, घाबरायची काय गरज नाही, बाबासाहेबाला वाटले नालायक, इंग्रज जरी गेले असतील तर इंग्रजाचे औलाद या ठिकाणी जिवंत आहे, ते फक्त गोरे होते, हे काळे आहेत, आणि म्हणून आलेलं सरकार आहे इंग्रजाच्या औलादीचं आहे, आणि म्हणून बाबासाहेबाला वाटले गोरगरीब कर्मचारी असतील, बांधव असतील, यांची पिळवणूक करणार आहे, म्हणून त्यांच्या उरावर बाबासाहेबांनी काय ठेवलं, कोर्ट ठेवलं, बाबासाहेबांनी आर्टिकल 226 नुसार हायकोर्ट आणि 32 नुसार सुप्रीम कोर्ट ठेवलेला आहे। मला थोडाफार जे काही संविधानाचा अभ्यास आहे, माझ्या भावाला सांगायचं कर्मचाऱ्यांना की 100% आपली मागणी संविधानामध्ये बसणार आहे, त्यामुळं त्याच्या बापालाही आपल्याला दूर लोटता येणार नाही, नाक घासत या शासनाला आपल्या मागण्या मान्य कराव्या लागतील, एवढं या ठिकाणी मी सांगतो। आणि भीम टायगर सेनेचा या ठिकाणी माझ्या ST बांधवांच्या आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा करतो, यांनी सांगावं भीम टायगर सेनेनं काय करावं, कारण आम्ही कानाखाली आवाज काढणारी आमची संघटना आहे, उद्या यांनी जर सांगितलं फक्त आमच्या भावानी, नाही भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते अनिल परब मंत्री कोटे भेटो त्याला नंग केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं सांगतो, थांबतो। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं वेळ झाली एका ब्रेकची, भेटू एका ब्रेक नंतर। बाय। सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ। अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुंच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि। अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities। Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बँक, नागपूर। ब्रेक नंतर आपले स्वागत आहे। मागील अनेक दिवसांपासून ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन आपल्या विविध मागण्यांसाठी सुरू आहे। या दरम्यान अनेक कर्मचाऱ्यांनी आत्महत्याही केल्या, मात्र आता यानंतर आम्ही आत्महत्या करणार नाही तर आम्हाला आत्महत्येस भाग पाडणाऱ्या सरकारलाच खुर्ची खाली करण्यास भाग पाडू, असा निर्धार कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला। मी गोपाल कुणगटकर, वर्धा आगार वाहक म्हणून 25 वर्ष कार्यरत आहो, आणि आमचा 26वा दिवस आजचा विलीकरणाच्या
लढ्यासाठी चाललो आहे। मी एक महत्त्वाची सूचना माझ्या सर्व एसटी बांधवांना करतो की आजपर्यंत जे आपले 42-43 लोक शहीद झाले ज्यांनी बलिदान दिलं यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही, परंतु मी एक या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील एसटी माझ्या बंधू भगिनींना एक आवाहन करतो की आता आपल्याला आत्महत्या करायचं नाही। ज्या सरकारने आपल्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं तर आपण आता याच्यानंतर यांच्या आत्महत्या करण्याला प्रवृत्त व्हायचं नाही, तरी आपण यांना सरकारला प्रवृत्त करायचं यांची खुर्ची खाली करण्यासाठी। म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आता मरायचं नाही, आता लढायचं। म्हणून मी माझ्या बंधू भगिनींना पुन्हा एकदा आवाहन करतो की आता कोणी माझा बंधू राहो की भगिनी राहो आत्महत्येचा विचार करायचा नाही, तर लढायचं आणि असं लढायचं की हे सरकार स्वतः खुर्ची सोडून जाण्यास प्रवृत्त झालं पाहिजे। आज विलिनीकरणाच्या मुद्द्यासाठी जवळपास 26 दिवसापासून म्हणजे 28 तारखेपासून आमचा कामबंद आंदोलन चालू आहे आणि आज माननीय कोर्टाने सुद्धा आमचा संप लिगल ठरवलेला आहे। उलट आझाद मैदानावर जे आंदोलन चालू आहे त्यासाठी सरकारने जागा, वीज, आरोग्य सुविधा हे पुरवण्यासाठी सुद्धा आदेश दिलेले आहे, त्यामुळे माननीय कोर्टाने सुद्धा आमचा संप लिगल ठरवलेला आहे। तरी हा संप सतत चालू असताना सुद्धा या सरकारला जाग येत नाही आहे, हे एक आश्चर्य आहे। तसेच आमच्या वर्धा जिल्ह्यातील आत्तापर्यंत 61 लोकांचे निलंबन केलेले आहे आणि जे रोजंदारी चालक वाहक आहे त्यांचे 49 लोकांचे सेवा समाप्तीची नोटीस आतापर्यंत त्यांनी कारवाई केलेली आहे आणि जे रोजंदारी आहे असो किंवा कायमस्वरूपी असो त्या सगळ्यांचं जोपर्यंत शासनात विलिनीकरण होत नाही तोपर्यंत कोणीही कामावर जाणार नाही असं प्रत्येकाचं ठाम मत आहे। त्यामुळे आता तरी या आघाडी सरकारने सर्व कर्मचाऱ्यांची, जनतेची, विद्यार्थ्यांची तसेच वृद्ध, अपंग या सर्व जनतेची सोट आणण्यासाठी शासनाने कामगारांची मागणी मान्य करून एसटी महामंडळाचे शासनात विलिनीकरण करावे व सर्वांना सुखद धक्का द्यावा अशी मी एक अपेक्षा करतो। चालत्या रेल्वेतील प्रवाशांची मोबाईल घेऊन पळ काढणाऱ्या एका लंपट चोराला आरपीएफने अटक केली। ट्रेन सुरू होताच व स्टेशन संपायच्या आधी प्रवाशाच्या हाताला झटका देऊन मोबाईल पळविणाऱ्या एका सराईत चोराला डोंबिवली आरपीएफ पोलिसांनी त्याचा पाठलाग करत रंगेहात अटक केली। अटक करण्यात आलेल्या चोराचं नाव मोहम्मद सुकरुद्दीन जाकीर शेख असं असून तो झारखंड येथील रहिवासी आहे। शनिवारी कोपर रेल्वे स्थानकावर कसारा लोकल थांबली होती, यात बसून आरोपीने ट्रेन सुरू होतात 57 वर्षीय शिवाजी विष्णू बोगार्डे यांच्या हाताला झटका देत त्यांचा मोबाईल हिसकावून पळ काढला, मात्र आरपीएफ पोलिसांनी तत्काळ आरोपीला अटक केली। हाँ, ये घटना 20 तारीख की है, कोपर स्टेशन की है। जैसे ही कसारा स्लो लोकल गाड़ी आई तो उसमें एक चोर ने क्या यात्री का अपने ढीले हाथ से पकड़ के रखा था मोबाइल, तो उसको छीन के जैसे ही लोकल शुरू हुई तुरंत नीचे उतर कूद के भाग गया। तो जिस यात्री का मोबाइल चोरी हुआ था उसने जोर से चोर चोर चिल्लाया, तो वहाँ ड्यूटी पर हमारा स्टाफ महिला आरक्षक प्रतिभा शर्मा, एक MSF स्टाफ और एक GRP का स्टाफ थे, उन्होंने उनका तुरंत पीछा किया। वो चोर उतर के कोपर ईस्ट में झुग्गी झोपड़ी में उधर भागा तो उसके पीछे दौड़ करके उसको वहाँ से पकड़ के लेके आए। उसने चोर का नाम है मोहम्मद सकरुद्दीन जाकिर शेख, जो वैसे वासी में रहता है और मूल निवासी वो झारखंड का है। उसको GRP के अंदर दिए, उसके लूट के खिलाफ उसके मामला दर्ज किया गया है। ये चोरी इसका यह था कि ये देखता था कि यात्री कैसे बैठा है, एकदम लापरवाह होकर बैठता है, मोबाइल पे फ़ोन पे बात कर रहा है या मोबाइल चला रहा है, तो उस समय पकड़ जो उसकी यात्री की होती है वो ढीली रहती है, तो वह उसी यात्री को टारगेट करता था। और जैसे ही गाड़ी रुक के किसी भी स्टेशन पे चलती है तो उसका छीन के वो गाड़ी स्पीड पकड़ने से पहले खुद उतर जाता और यात्री उतर नहीं सकता, जिसका फ़ायदा उठा के भाग जाता। बनावट कागदपत्रांच्या सहाय्याने प्लॉट हडपण्याच्या तयारीत असणाऱ्या 5 लोकांविरुद्ध अजनी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे। मिळालेल्या माहितीनुसार आरोपींमध्ये अमरनगर चिखली रोड निवासी मंगेश कुंदनसिंग सेंगर, बजरंगनगर येथील रहिवासी शोभाबाई वामनराव काळे, पुरुषोत्तम वामनराव काळे, लक्ष्मी यशवंत चापके व फरसगाव अमरावती येथील रहिवासी विशाल दिनकरराव केचे यांचा समावेश आहे। विशाल कुठल्या तरी राजकीय पक्षाचा पदाधिकारी असल्याचं सांगण्यात येत आहे। न्यू बाबुलखेडा येथील रहिवासी प्रशांत ईश्वर जवणे यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे।
प्रशांत यांनी वंदना रवींद्र चाचेरकर या महिलेजवळून बेसा येथील जय गुरुदेव नगर इथे 25 लाख रुपयांमध्ये 2 प्लॉट खरेदी केले होते. 15 ऑक्टोबरला प्रशांत प्लॉटवर साफसफाई करण्यासाठी गेला असता मंगेश व विशाल तिथे पोहोचले व प्लॉटवर आमचा मालकी हक्क असल्याचे त्यांनी प्रशांतला सांगितले. त्याला त्यांनी 16 सप्टेंबर 2020 प्लॉट खरेदी केल्याचे कागदपत्रेही दाखवले. त्यामुळे प्रशांतने खरं काय हे तपासण्यास सुरुवात केली. शोभा काळेने 13 डिसेंबर 1991 हा प्लॉट ईश्वर चिनोरे नामक व्यक्तीला विकला होता. चिनोरेची एकमेव वारसदार वंदना चाचेरकर हिने तो प्रशांतला विकला. त्यामुळे आरोपींद्वारे दाखविण्यात आलेले बनावट कागदपत्र खोटे असल्याचे समोर आले व पोलिसांनी सर्व आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्या मान्य करण्यात याव्या यासाठी राज्यभरातील अनुदानित विनाअनुदानित कृषी महाविद्यालयीन शिक्षणेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने सोमवारी कामबंद संप करण्यात आला. हा संप सर्व उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्यामुळे यशस्वी ठरला. सर्व कर्मचारी कार्यालयात तर आले मात्र कोणीही काम केले नाही. त्यामुळे कार्यालयीन कामकाजांवर याचा चांगलाच परिणाम झाला. विश्वविद्यालयातील कर्मचाऱ्यांची कमतरता ही सध्या गंभीर समस्या आहे. त्यात कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे या समस्येत आणखी भर पडली. नागपूर विश्वविद्यालयाच्या परीक्षा भवनात दररोज 1000 विद्यार्थी विविध कामांसाठी येतात. मात्र सोमवारी संप असल्यामुळे सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी या संपामध्ये सहभाग घेतला होता. त्यामुळे विद्यापीठात येणाऱ्या विद्यार्थ्यांची चांगलीच फजिती झाली. सांकेतिक संपाच्या आधी कर्मचाऱ्यांनी काळी फीत लावून आपला विरोध दर्शवला. जरी या संपानंतरही शासनाद्वारे कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर भविष्यात बेमुदत संपाचा इशारा कर्मचाऱ्यांच्या वतीने देण्यात आला. या संपात मागासवर्गीय कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष दखने, दर्पण गजभिये, मनोज इंगोले, विनोद मते, कर्मचारी संघाचे अध्यक्ष मारुती बोरकर, याकूब शेख, विश्वविद्यालय बहुजन संघटनेचे अध्यक्ष चंद्रशेखर शेळके, प्रशांत वैद्य, विश्वविद्यालय सेवक संघाचे समन्वयक सुधाकर पाटील, अध्यक्ष प्रवीण गोतमारे यांच्यासह इतर कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. तर VKB मराठी न्यूज मध्ये आज एवढंच. उद्या पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. बघत रहा VKB न्यूज. नमस्कार.